नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान टेक्निक्स मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत। शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहोत आज उद्या आणि परवा कोणत्या ठिकाणी सर्वात जोरदार पाऊस होणार आहे। मित्रांनो, आपण मागे दिलेल्या अंदाजाप्रमाणे मुंबईत 200 मिमीच्या पुढे पाऊस पडेल असा अंदाज दिला होता, त्याप्रमाणे 200 मिमीच्या पुढे गेल्या 21 तासात पाऊस पडलेला आहे। कोकण पट्ट्यात गोवा आणि मुंबईमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस मुसळधार आपल्याला गेल्या 21 तासामध्ये बघायला मिळालेला आहे। मित्रांनो, आपण बघू शकता मुंबईमध्ये हा जो पट्टा आहे हा पुढील 24 तासातही चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल। मुंबईमध्ये नाशिकमध्ये कमी पाऊस आहे, पण नाशिक आणि पालघरच्यामध्ये चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळेल। मुंबईमध्ये लोकल नवी मुंबई उपमुंबई उपनगरमध्ये चांगला पाऊस पडेल आणि पुण्यामध्येही चांगल्या पावसाची शक्यता या पुढील 24 तासात आहे। पुढे सातारा रत्नागिरी पणजी असा जो कोकण पट्टा आहे पूर्ण या पट्ट्यामध्ये उद्या पुढील 24 तासात चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळेल। मित्रांनो, पुढील 24 तासानंतर मात्र मुंबईमध्ये पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे, पण मध्यम स्वरूपाचा पाऊस चालू राहील। अधूनमधून चांगला मुसळधार पाऊस पडू शकतो। मुंबईमध्ये 1-2-3 दिवस पावसाचा जोर वसरल्यानंतर पुन्हा आपल्याला 2-3 जुलैनंतर पावसाचा जोर मुंबईमध्ये पुन्हा वाढू लागेल। त्याचं कारण असं की लवकरच बंगालच्या खाडीवर विकसित होणारा कमी दाबाचा पट्टा पश्चिम दिशेने अंतर्गत भागात दाखल होईल, त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातही पावसाचा जोर आपल्याला बघायला मिळेल। मुंबईत सरासरी मध्यम स्वरूपाचा पाऊस चालूच राहील, अधूनमधून ऊन सावल्यांचा खेळ सुरूच राहील। आपण मित्रांनो स्क्रीनवर बघू शकता अशा प्रकारचे वातावरण गेल्या पुढील 3 दिवसांमध्ये राहील। मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता हा जो पट्टा आपल्याला दिसतोय पलाडपूर, महाबळेश्वर, गोरेगाव, चाकदेव, वसता फोर्ट, सावरात, सिरशिंगे, आरल, कोयना, हा जो आपल्याला मित्रांनो हा पट्टा दिसतोय या पट्ट्यामध्ये चांगला मुसळधार पाऊस पुढील 3 दिवसांमध्ये शक्यता आहे। आपण बघू शकता हा जो पूर्ण पट्टा अशा या पट्ट्यामध्ये चांगला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे। आपण स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचा हा पट्टा आहे। आपण स्क्रीनवर बघू शकता त्याच्यामध्ये कोल्हापूरचा काही भाग येईल, मुंबईचा पण काही भाग येईल, नाशिकच्या साईडचा भाग येईल। नाशिकमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील, पण नाशिकचा थोडासा भाग येऊ शकतो आणि इकडं पुढं सुरत गुजरात राज्याचं बॉर्डर येते। मित्रांनो, अशा प्रकारे हा या समुद्राच्या कडाकडाचा हा पट्टा आहे, याच्यातला काही बरेचसा कोकण भाग पण भरपूर आहे याच्यामध्ये। मित्रांनो, उर्वरित महाराष्ट्र राज्याचा मान्सून अंदाज आपण पुढील 1-10-15 मिनिटात व्हिडिओ या व्हिडिओनंतर 10-15 मिनटानंतर व्हिडिओ अपलोड होणारच आहे, तो पण बघा। धन्यवाद मित्रांनो, हा होता हवामान अंदाज मान्सून अंदाज। व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्कीच करा, शेअर करा आणि तुमच्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा। धन्यवाद, चला भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार।